पाहिजे ना, माणसाला पाहिजे. तुम्ही संगीत विशारद झाला, कविशारद झाला, ते गायला कळलं बरोबर आहे का? आता नको तिथं अवघड बोलून काही फायदा आहे का? काय अवघड बोलून फायदा आहे महाराज सांगा. सांगणारा बी तसं पाहिजे का नाही. आमच्या गावात एका बाईला 50 लाखाची लॉटरी लागली. लॉटरीवाल्याने विचार केला, येईल एकदम 50 लाखाची लॉटरी लागली, सांगितल्यावर मरून जाईल. रुपया डोळ्याने पाहिला नाही, एकदम 50 लाख. मग तिनं काय केलं ऐका बघा. त्या लॉटरीवाल्याने एका महाराजाला सांगितलं बघा, म्हणजे महाराज तुम्हाला लोकांना चांगलं पटवून देता येईल, तुम्ही त्या बाईला समजून सांगा, फक्त ती वेरी नाही पाहिजे अशा पद्धतीनं सांगा. सांगणारा बी तसा खंबीर असला पाहिजे. हे महाराज गेले म्हणजे बाई जर समजा तुम्हाला 50 लाखाची लॉटरी लागली तर तुम्ही काय करसाल? ती बाई म्हणजे महाराज 25 लाख तुम्हाला देईन आणि 25च विचारी महाराजच मेला. याला सहन झाला नाही असं होतं ना कधी. सांगणारा बी तसा खंबीर असला पाहिजे काय. विश्वभा सारखा खंबीर सांगणारा होता म्हणून नामदेवाला देव कळला महाराज. ज्या नामदेवाला देवाची ओळख विठोबा खेचराने करून दिली, त्याच नामदेवाने देवाची ओळख रुक्मिणी मातेला करून दिली. कधी करून दिली ऐका, लक्ष द्या. बलिप्रतिपदेचा दिवस आहे. बलिप्रतिपदा माहिती कधी असते? दीपावलीचा पाडवा. त्या दिवशी काय करायचं असतं सांगता येईल कुणाला? तुम्ही ब्रह्मचारी आहेत का सगळे? मग बोला ना, काय करायचं असतं? ओवाळायचं असतं ना. कुणी कुणाला? बहिणीनं भावाला, भाऊ विजेला. प्रतिपदेला कोणी कोणाला ओवाळायचं? नवऱ्यानं बायकोला. बरोबर नाही, चुकलं का? त्याने बरोबर सांगितलं. बायकोनं नवऱ्याला ओवाळायचं असतं. तुम्ही ओवाळलं का नाही? तुम्हाला ओवाळलं का नाही असं नाही? बरं जाऊ द्या, गेलेले जाऊ द्या. येणारी बली प्रतिपदा लक्षात ठेवा. बली प्रतिपदा आली, बायकोला आठवण करून द्यायची. अय प्रतिपदा, तिलाच म्हणायचं. ओवाळायचं नाही का? ऐकली तर ठीक आहे, नाही ऐकली तर भांडायचं नाही. आपणच ताट करायचं, कणकीचा दिवा करायचा, देवळी ताट ठेवायचं, मान फिरून घ्यायची. येते कोणाची चाले ना. महाराज लक्ष नाही केलं सर्व बाहेरच्या तोंडाला लागायचं. मला ते एका व्हॉट्सअपला पाठवलं, ज्याची बायको मुकी तो सर्वात सुखी. बाय उपवाशी राहतील पण बिना बोलण्याच्या राहणार नाही बरं का. एक बाई नवऱ्याला म्हणे, हो योगेश मला, एक बाई नवऱ्याला म्हणे, हो नेटच फास्ट चाललं ना, काय करू? ते म्हणे तोंडासोबत जोड, 6G रेंज मिळेल. बोलती काय? मला बऱ्याच दिवस कळत नव्हतं लोक पेट्रोल भरताना बायकोला पंपाच्या बाहेर का सोडतात. बऱ्याच दिवसानंतर लक्षात आलं सभापती, तिथे लिहिलेलं असतं आग लावणाऱ्या वस्तू दूर ठेवा. झाल्यावर कळतं माणसाला आता काय करणार. ऐकली तर ठीक आहे, नाही ऐकली तर भांडत बसायचं नाही. बघा रुक्मिणी माता म्हणे, आज मी तुम्हाला ओवाळणार आहे. भगवंत म्हणले, मग ओवाळणार मी तुला नाही म्हणतो. ऐका, रुक्मिणी माता आरतीचं ताट आणायला गेल्या, तोपर्यंत पंढरपुरातल्या सर्व भक्ताला देवाने रावळात बोलावून घेतले. सर्व भक्त रावळात आले. म्हणले, देवा एवढ्या सकाळी सकाळी आम्हाला कशाला बोलवलं? भगवंत म्हणले, आजचे कार्यक्रम तुमच्या डोळ्यासमोर होणार आहे, तुम्ही लाईन धरून उभा राहा. सर्वांना लाईन धरून उभं केलं आणि ऐका, देवानं आपलं रूप सर्वांना दिलं. जसा देव होता की नाही तसे सगळे भक्त बनवले. आता माणसं सारखे नाही म्हणून ओळखता येतात. सारखे असते तर ओळखता आले असते का? नाही. देवाने उपकार केला, सारखं बनवलं नाही. सांगू देवाची किमया. महाराज अंगठा एवढाच आहे, बरोबर आहे. अंगठा 850 करोडचं जग आहे. किती? 850 करोड आता माणसं आहेत जगात, पण एकाच्या बी रेषा एका सारख्या नाहीत. महाराज ही देवाची लीला आहे. म्हणून आधार कार्ड. कळलं माझं बोलणं? मेलेल्यांची बी मॅच होत नाही आणि जन्माला येणाऱ्याची बी मॅच होणार नाही. देवाचं प्रोडक्शन फार वेगळं आहे. गांभीर्यानं लक्षात घ्या. एवढ्या जागेत 850 करोड नमुने सोपं आहे काय? तरी लोक म्हणतात देव नाही. कळलं तुला? अजून एकदा लॉकडाऊन होऊ दे. लक्षात येते का माझं बोलणं? लक्षात येते का? लक्ष ठेवा. बघा, सर्वांना आपलं रूप दिलं, सगळ्यांना आपलं रूप दिलं. रुक्मिणी माता आरतीचं ताट घेऊन आल्या, पाहतात तर काय रावळात सर्व देव देव. आता याच्यातला आपला नवरा कोणता ओवाळायचं कुणाला? लाजल्या, लाजले गे माया ता तुम्हा
काकड्याचे वर्णन आलेलं आहे. लाजले गे माय आता कवनावं वाळू, आता कवनावं वाळू. जिकडे पाय तिकडे, जिकडे पाय तिकडे चतुर्भुज गोपाळू. वाळूने गेले माय गेले द्वारके, गेले द्वारके. जिकडे पाय तिकडे चतुर्भुज सारिके. काकडा म्हणजे काही झोप येत नाही म्हणून नाही, त्याला या घटना घडलेल्या आहेत. पण आता काकड्याचा अवघड. ज्याला काकडा येतो त्याला उठायचा कटाळा, ज्याला येत नाही त्याला झोप येत नाही. आता काकड्याला असा गोड आवाज ऐकायला मिळतो का? काकड्याचा माल वेगळाच, शाट झालेले, गुल्प गेलेले, डायनामा गेलेले, सर्व्हिसिंगला आलेले. गोड आवाज मिळणार नाही. काकड्याचा आवाज कोण जेवा किती दिवस अवघड. काकड्याचा अवघड. काकड्या गोड आवाज ऐकायला मिळाला तर नशीब आहे की. मी अजून सांगेन तुम्हाला, काही गावात स्पेशल मथारी काकड्यासाठी असतात. एका गावात 4 मथारी होते काकड्या स्पेशल. पण त्या गावचा नियम असा होता, जे काकड्याला उठल त्याला चहा, जे काकड्याला उठणार नाही त्याला चहा नाही. आणि ते काकडा सुरू झाला, 3 जण उठली, एक आळशी झोपूनच राहिलं माझ्यासारखं. त्या तिघांनी काकडा सुरू केला. ते चहाचं भगुन त्या चुलीवर ठेवलं होतं, त्याला आंधण येत होतं. आंधण कळतं ना, चहाला आंधण येत होतं. एक दुसऱ्या म्हणे उठवून त्याला. ते म्हण तसं कसं उठवतो, काकडा बंद केल्यावर लोकांना कळत. ते म्हणे अभंगाच्या चाली तर सांग. त्याने केलं सुरू. उठा सकळ जन चाला ठेवली आंधण, घ्या लवकर तोंडून नाही तर जाईल संपून. पटकन उठलं काकड्या देऊन उठलं. पण ऐका, जे काकडा घेतात त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नये जरी तूज मधुर उत्तर दिदला सुस्वर नाही देवी, नाही तयावेन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. काही म्हणतात आम्ही रागात गातो, रागात गाण्यापेक्षा अनुरागात गा. काही म्हणतात आमची नेमाची वारी आहे, नेमाची वारी केल्यापेक्षा प्रेमाची वारी करा. म्हणतात ना, जो प्रेम गली